वेलकम टू होम मेकर्स ग्रिड। आज आपण कोजागिरी पौर्णिमा स्पेशल मसाला दूध बनवणार आहोत। या आधी आपण दुधाच्या मसाल्याचा व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेली आहे। तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राइब केले नसेल तर नक्की करा व पुढील व्हिडिओजच्या अपडेटसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका। मसाला दूध बनवण्यासाठी लागणारे साहित्य आहे 2 ग्लास दूध, 4 चमचे साखर, 7-8 बदाम बी, 7-8 काजू, 7-8 पिस्ते, 10-15 चारोळे, 10-15 केशराच्या काड्या, 1/2 चमचा किसलेले जायफळ, 1/2 चमचा वेलदोडा पूड। प्रथम 2 वेगवेगळ्या बाउलमध्ये बदाम बी व पिस्ते गरम पाण्यात 10 मिनिट भिजवून ठेवावेत। आता बदाम बी व पिस्त्याचे साल काढून घ्यावे। बदाम, पिस्ते व काजू खलबत्त्यामध्ये बारीक करून घ्यावेत। फार बारीक करू नये। दूध मीडियम फ्लेमवर गरम करायला ठेवावे। गरम करायला ठेवलेल्या दुधामध्ये साखर, केशराच्या काड्या, किसलेले जायफळ, वेलदोडा पूड, चारोळे, बारीक केलेले काजू बदाम पिस्ते घालावे व चांगले एकत्र करावे। दूध सतत हलवत राहावे म्हणजे खाली लागणार नाही। दुधाला एक उकळी येऊ द्यावी। तयार आहे कोजागिरी स्पेशल मसाला दूध।